त्याचा फुटुरे मला धोक्यात दिसतोय. अहो माझ्याकडे क्लासला ठेवलं तर त्याचं फुटणे पण चांगले होईल. अरे काय ती इंग्लिशची मॅडम आमच्या पार्थला काढला मी क्लासमधून. अरे नटुरे पुटुरे कसला इंग्लिश शिकवते. बरं झालं सांगितलंस, मी माझ्या पोरीला टाकणार होतो तिकडे क्लासला. अरे टाकू नको. हाय पार्थचे पप्पा, हाऊ यू डुईंग? ओके ठीक ठीक. काय हो त्या दिवशी तुम्ही एवढे घाईघाईत गेलात. पार्थ मट्टुरे तुम्ही नाही मट्टुरे. मॅच्युअर. त्या जुडगे साहेबांनी पण त्यांच्या मुलाला माझ्या क्लासला पाठवलेलं. जस साहेब. मी त्या मुलाला अशी इंग्लिश शिकवली की त्या जुगडे साहेबांनी माझ्यावर डायरेक्ट मनुष्यवधाचाच गुन्हा दाखल केला. केलाच पाहिजे. बघा काय डंगे रोज इंग्लिश आहे माझी. अबे साले. डेंजरस. इंग्लिश बरोबर मॅथमॅटिक्सचे पण कोनो लडगे आहे माझ्याकडे. मॅथमॅटिक्सचं नॉलेज आहे तिच्याकडं. तुम्हाला पण मुलगी आहे ना, तुमच्या मुलीला घालायचंय का माझ्या क्लासमध्ये? हा कुठे क्लास? बाय बाय टाटा गुड बाय गया. अहो इकडेच ब्रिड गेटच्या पलीकडे. मी घेऊन येतो त्याला, सांगतो त्याला ऍड्रेस. पण ते ब्रीड की काय? ब्रिज. ब्रीज. हा नक्की आहे ना त्यांना. अहो गुलगुलेवर शोधलात तरी माझ्यासारखा क्लास मिळणार नाही तुम्हाला. गुलगुले निघाले. एक गुलगुली काय? गुगल गुगल.